ఏంటి రంగ మందిరాలు తెక్కట్టే భజనా मंडळाने कारकळ भजना मंडळीच्या पूर्वजाम असलेल्या संगमाचे कार्यक्रम ज्याला मस्त जनांना हाजीर दिले आईचे दिवस आवाज एक विनोदर जेवण असेल एका मंगलोर हा कार्यक्रम घेऊन पुंतूर महिला श्री लक्ष्मी वेंकटरमणा महिला भजना मंडळी सदस्य त्यांनी मस्त विनंती केली आमके का नवी रीतीने आम्ही करोना टायमार केलेलं आहे का भजनेचे विनोद जेवण असेल का प्रदर्शन केलेलं असं भजनेचे विठ्ठलाचा नृत्य वैभव आमगेला कोरोना टायमार नंतर आम्ही एक एक कॉन्सेप्ट आम्ही त्या केलेला जनाक एक जागृत करची खातीर आमके एक अवकाश आम्ही दिवका म्हणून हांगा कल्चरल कमिटी का त्यांनी विनंती केली आयच्या दिवसाक तांकां तांगेला विनंती स्वीकार करून आयच्या दिवसा तांकां दिला ಸಂತ ಪುರಂದರದಾಸ್ ಮಲಗಿ ಪರಮಾಂತರಲ್ಲಿ ಹಾಡಲು ಕುಳಿತು ಕೇಳುವ ಕುಳಿತು ಪಾಡಲು ನಿಲ್ಲುವ ನಿಂತರೆ ನಲಿವ ನಲಿದರೆ ಒಲಿವ केन्ना भजनेत कशी म्हळ्यार दिव्या नाट्य म्हूण आसता ते नाट्य केन्ना म्हळ्यार भक्ती पराकाष्ठे पावल्यार मात ते नाटल्यार देव ओलवत म्हणटा ताकाच म्हणचे नादब्रह्म म्हणाल पांडुरंगाला एक नाव वेद ब्रह्म तिरुपति वेंकटरमण ज्याला अन्न ब्रह्म जगन्नाथपुरी आम्ही देवा कसले जीव जाय भक्तींत काय चरण आठवून हरिनाम स्मरण केला देव ओलवता कलियुगांत म्हणून सांगितलं त्याच्या आयच्या दिवसाक महिला बळग पुत्तूर श्री वेंकटरमणा लक्ष्मी वेंकटरमणा महिला बळगांना प्रोत्साहन करताची विठ्ठला गान नृत्य वैभव विशेषच कसं म्हणाला तू एक कडेन भजनेचे अभंगाचे तात्पर्य समजाक एक विवरणाक आसतात मध्ये तो प्रत्येक विठ्ठलाला अभंग म्हणत असले का एक गुंपू असता एद्राक चरणवाक त्यांनी विठ्ठल रुक्माई घालून नृत्य करताचे हे म्हणजे त्यापैकी दोन्ही चित्रकार युवा युवती त्यांनी विठ्ठल आणि रुक्माई चित्रे भजन करता करता सवयलारी रंगमंदिर एक रंगोली हे भजन ज्याचा चित्रण करतात एक विशेषत या कार्यक्रमाचे येदोळताय असेल रुपारी प्रथम बारी मंगळूरांतू तंगेल पुत्रा कोण नशा पर मंगळूरांत प्रथम बारी हे कार्यक्रम त्याने आयोजन केलेलं आसा तांकां लायक रितीर जाव म्हणून देवाला मागून अभिनंदन करता श्री लक्ष्मी वेंकटरमणा महिला बळग पुत्तूर तांतू भजन म्हणटा जाल्यार ग्रुपान निर्मला प्रभू सुमना प्रभू सुलता नायक विद्या भट रजनी प्रभू शोभा प्रभू विजया नायक चित्रा पै हार्मोनिक विद्याकिणी तबलाक विश्वनाथ नायक MC जान अन्नपूर्णमाय तशीच नृत्याक संप्रीत पै श्रीदेवी भट शांतिरी शेणे संध्या प्रभू वरलक्ष्मी मल्ल्या समृद्धी शेणे नमिता पै आणि चैतन्या पै विटो भ्यावनो जयवर्धन भट आणि भामी प्रिया शेणे रुक्माई जाऊन चित्ररचन करते कलाकार मेघना पै आणि दीपिका भट तशी रंगोली तोगो आमगेल्या राजांगणाक हे रंगमंडप हैदराबादचे कलाकार रम्या रमेश किणी अशी 24 जन हे कार्यक्रमात भाग घेतल्यार एक 25 जन ताजे प्रत्यक्ष परोक्ष जावन तांकां सहकार दिलेलो एक खंयचे एक वस्तू देवा समर्पण केला मात ते नैवेद्य म्हणून काण घेता अशीच केली म्हणून त्याला फळार म्हणून काण घेता देवा समर्पण केला मात ते नैवेद्य म्हणून सांगून घेता तशी जी आयच्या दिवसाक हे चातुर्मासाचे एक पर्व समयांतू गुरुवर्य उपस्थित असेल तरी हे मंगळूर पेंटेज वेंकटरमण देवस्थानांतू तांगेले हे कार्यक्रम ते वेंकटरमणाक वेदव्यासाक समर्पण करता स्वामेल चरणारी दवरता तरी मनोभाव तांकां दिल्लो आसा
हे कार्यक्रम यशस्वी हो म्हणून देवाला मागता आम्ही गेले 2 उत्तर रबेशील. धन्यवाद. श्री गुरुभ्यो नमः. आमगेले गुरुवर्य काशी मठाधीश पूज्य संयमेंद्र स्वामीले चरणारविंदक साष्टांग प्रणाम करून विघ्न विनाशक महागणपति अभय घेऊन इष्टदेव वेंकटरमण आणि पुत्तूरचे महतोभार महालिंगेश्वराक मनांतूची उडगास करून पुत्तूरचे आमगेले लक्ष्मी वेंकटरमण महिळा ಬಳಗ तुमगेल मुखारी विठ्ठल गान नृत्य वैभव मिळले कार्यक्रम प्रस्तुत करतस. विठ्ठल गान नृत्य वैभव म्हणतना ताजे महत्व आमक थोडेपणी गोत्तसू का. आमगेले पवित्र भरतभूमीचे महाराष्ट्रांतू पंढरापूर म्हणले गांव पुण्य पवित्र क्षेत्र. ह्या पंढरीपुरांतू भक्तांगेले कल्पवृक्ष जावन आशिल्लो स्वयंभू मूर्ती पांडुरंग. हे क्षेत्र पवित्र चंद्रभागा न्हंयचे तीरेरी आशिल्लें. संत तुकाराम विठ्ठल श्रेष्ठ भक्त. त्यांनी विठ्ठलाले सुमार इतले अभंग रचन केला. आत प्रस्तुत करचे अभंगांतू गणपतीले सुंदर रूप वर्णन केला. पय्याक ಗೆಜ್ಜು घालून नंतरची धावन धावन येवची गणपती रूप अत्यंत मनोहर. गणपती आणि विठ्ठल एक रूप भेद करनाशी देवले शरण वचुका म्हणून विचारू संत तुकाराम सांगता. गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे.
WSB समाजाचे सकडाल घराचे देवा पळ्यारी विठ्ठल रूप आईले मूर्ती अस प्रती एकलेल घरांतू दिसय संजे गोधूळ समयाचेरी तुळशीला दिवू लावून भजन करता हे भजनेक विठ्ठलू सुप्रसन्न जाता आमकां रक्षण करता भवभयहर जलले विठ्ठलले गुणगान अभंगमुखेन अनेक संतांनी केला तंतू संत जनाबाई एकली श्रेष्ठ संतीणी संत नामदेव महाराजाले घराची दासी जावन आशिल्ली जनाबाईक विठ्ठलाले नामस्मरणाची श्वासोच्छ्वास घर बरी जन हात बरी काम जलरे तोंडांत सदा विठ्ठलाला नाम पंढरापुराचे आवसो रुक्माईला चरणारी होळचे भीमा आणि चंद्रभागा नई तिगेल पादस्पर्शान गंगा इतलेच पवित्र जाताची विठ्ठल मळल्या सागरांतू तगेले गुण घेऊन लीन जाऊ का म्हणू नामदेवाल दासी जनाबाई सांगता मुग्ध निर्मल भक्तीचे पराकाष्ठेचे सुंदर अभंगात तुमगेले त्रक प्रस्तुत जाता ऐक्या नव अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः।
ಜ್ಞಾನಾಚು ಉಜ್ವಾಡ್ ದಿವ್ನು ಸನ್ಮಾರ್ಗನ್ ಚೊಲ್ಚಾಕ ವಾಟದಕ್ಕೊಂದಿವಚು ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಕಾಮಧೇನು ಗುರುಂಗೆಲೆ ನಾಮಸ್ಮರಣ ಮಾತ್ರಾನ ಅಜ್ಞಾನ ನಾಶಿದತ್ತ ಅಮ್ಗೆಲ್ ಸಮಾಜಕ ತೀನಿ ಮಠಾಚೆ ಸ್ವಾಮಿಂಗೆಲೆ ಕೃಪಾಶ್ರಯ ಪ್ರಾಪ್ತ ಜಲ್ಲ ಸಂತ ಶ್ರೇಷ್ಠ ನಾಮದೇವಲ್ ನಾವ ಐಕನತಿಲ್ ಕಾಣಸಜ್ಜಿ ತ ಮಹಾರಾಜ ವಿಠಲಲ್ಲೇ ಪರಮ ಭಕ್ತು ಸುಮಾರಿಟ್ಲೆ ಅಭಂಗ ರಚನೆ ಕೊರ್ನು ತಗೆಲೆ ಅಮೃತವಾಣಿನ ನಾಮಸ್ಮರಣ ಕೊರ್ಚೆ ನಾಮದೇವಾಕ ಕಾಲಕ್ರಮೇಣ ಚಿಕೇಚಿ ಹಂಕಾರೆತ್ತ ತೆದ್ನ ಘೋರ ಕುಂಬಾರೋ ಮಳಲ ಸಂತು ಸಂತ ನಾಮ ತೂ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠ ಭಕ್ತು ಜಲರಿ ತುಗೆಲ್ ಭಕ್ತಿ ಅನಿಕೈ ಪಕ್ಕು ಜಾಯಿನಿಮು ತೂ ಗುರುಲ್ ಚರಣಕ ಶರಣು ವಚ್ಚುಕ ವಿಸಾವಾ ವಿಠಲ ಮಳ್ಳಲ ಗೂರು ತುಕ ಪರಿಪೂರ್ಣತ್ವಚೆ ವಾಟದ ಕೈತ ಮಣ್ಸಂಗ್ತ ತೇಚಿ ಪ್ರಕಾರ ನಾಮದೇವು ವಿಸಾವಾ ವಿಠಲಾಕ ಭೆಟ್ಟು ಕೆತ್ತ ತೆದ್ನ ವಿಸಾವಾ ವಿಠಲು ಮಳ್ಳಲ ವೃದ್ಧ ಸಂತು ದೇವಸ್ಥಾನ ಅಂದು ಶಿವಲಿಂಗ ವೈರಿ ಪಾಯುದು ವರ್ಣಿದ್ದು ಅನಸ್ತ ಹೇ ಪೊಳನು ವಿಚಲಿಜ್ಜಲಲ್ ನಾಮದೇವು ಆಕ್ಷೇಪ ಕರ್ತ ಅನಿ ವಿಸಾವಾ ವಿಠಲಲ ಪಾಯಿ ಕಾಣು ನೆಲರ್ದವರ್ತ ಜಲರಿ ಆಶ್ಚರ್ಯಕರ ರೀತಿರಿ ತಾ ಪಾಯಿ ಕಾಣು ಕೈ ನೆಲರ್ದವರ್ತಿಗೆ ಥೈ ಶಿವಲಿಂಗ ಉದ್ಭವಜತ್ತ ಗುರುಲ್ ಚಮತ್ಕಾರ ಪೊಳನು ನಾಮದೇವಲ ಅಹಂಕಾರು ನಾಶಜತ್ತ ತ ಗುರುಲಿ ಚರಣಾಕ ಶರಣವತ್ತ ತಗಲೆ ಶಿಷ್ಯ ಸ್ವೀಕಾರ ಕೋರ್ನು ಪಾವನ್ ಜತ್ತ ಗುರುಲೆ चरणाची आमका भागीरथी म्हणल्यार संदेश सांगचे सुंदर अभंगात तुमगेलेत्राक प्रस्तुत करता आसच. देव पूजा माझी देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव पूजा माझी देव पूजा
पंढरापुर पवित्र जलले चंद्रभागा नैंचतीररष्टे एक सुंदर नगर. भूवैकुंठ म्हणो प्रसिद्ध पविल्या नगर अंतू पुंडलिकू मळलो एक सात्विक भक्तशिलो. पुंडलिकू तगले प्राय जलले आनो अम्मले सेव निष्ठेरी प्रीतेरी करता आशिलो. पुंडलिकाली श्रद्धा भक्ती तीन लोकांते प्रसिद्धी पावता. तगले असल सेवेक साक्षात पांडुरंगू पुंडलिकाग भेट्टू येता. जलरी त्या वेळेरी आ नಮ್ಮಲೆ ಸೇವಾನಿರತ ಜಲಲ ಪುಂಡಳಿಕು ವಿಠ್ಠಲಾಕ ಇಟ್ಟಿಗೆ ದೇವನು ತಜ್ಜಿ ರಬ್ಬು ಸಂಕ್ತ ಜನ್ಮದಿಲಲೆ ಆ ನಮ್ಮಕ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೇವ ಮುಣಲೆಕ್ಕುನು ತಂಗೆಲ ಸೇವಕೆಲಲೆ ಪುಂಡಳಿಕಾಲ ಭಕ್ತಿಕ್ ಮೆಚ್ಚುನು ವಿಠ್ಠಲು ಇಟ್ಟಿಗೆ ವೈರಿ ಕುರುಟಾರೆ ಹಾತದವನ್ನು ಶಾಶ್ವತ ಜಾನ್ ರಪ್ತ ಕೈ ನಾರಾಯಣ ಸಿಗಿ ತೈ ಲಕ್ಷ್ಮಿ ಅಸ್ತ ತಶೀಚಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ರೂಪಿ ರಖುಮಾಯಿ ವಿಠಬಲೊಟ್ಟು पंढरापुर अंतरप्त वैकुंठधामाच्या देवाक भुंचेर हಳ್ಳलो पुंडलिको धन्यू. मातृपितृ सेवेचे महिमा सर्व जनांक दाखवून भक्त पुंडलिकाक आमगेल सकडाले साष्टांग नमन. आत एक सुंदर अभंग ऐकूया. विठ्ठल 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 चंद्रभागे जाती उभा मंदिरी तो महावी देवनी. आम्ही एद्दळ ऐकला म्हणके संत जनाबाई, संत मुक्ताबाई, सती सक्कूबाई तशीची संत बहिणाबाई महाराष्ट्राचे श्रेष्ठ संचिणीय. एक दिसू जनाबाई गायची शेणाचे शेणी तपता असताना ते नामदेव येता. तिने केलेले शेणी दखून विठ्ठल विठ्ठल म्हणलेले झेंकार ऐकून ताका आश्चर्य येता. नामदेव सगळ्यांक हे अद्भुत विचार कळयता. नामदेव संत जनाबाईले भक्तीचे गुणगान करता. भक्तीची महिमा अपरंपार. भक्तानुदास जावन आशिल्लो विठ्ठलो जनीले मुग्ध प्रितेक मेच्चून तिगेल घरकडे नित्य येत आशिल्लो. तिगेल घरा कामांतो तिका सहाय करता आशिल्लो. इहलोकाचे बोधून तिले जनाबाई भावपूर्ण जावन श्रीहरीले मानस पूजा करता. विठ्ठलो तिगेल घरांतो आईल दखून तिगेल घराचे मंदिर जाता. श्रीहरी मुक्ती म्हणलो हारू जनाबाईल गळा घालता. जनाबाई पावन जाता. देवू भक्तानुदासू म्हणलेले एक सुंदर चित्रण दिवचे अभंगात तुमगेले त्राक सांगताच.
भगवान महाविष्णूक विंगविंगड रुपारी पूज करताची. रामो, कृष्ण, पांडुरंगो, रंगनाथो हे सकड युगावतारी विष्णूले अनेक नाव रूप. तंतु त्रिभंगेरी रब्बनु कोळल हत्तांतु धरलेले कृष्णल रूप भारी चंद. मुरळी मनोहर मुरळीधराले हे रूप अति मोहक. हे सगळे ब्रह्मांडाचे पालन करत जावन आशिल्लो युगावतारी श्री कृष्ण बरी दासी पुत्र जावन आशिल्ले विदुराल घरकडे येवन ताणे दिल्लेले अंबली मळरी निश्चय स्वीकार करता. हे भक्तु आणि भगವಂತಲೆ ಅವಿನಾಭಾವ ಸಂಬಂಧಕ एक ಚಂದ ಉದಾಹರಣ. ದೇವು ಭಕ್ತಾಂಗೆಲೆ ಜಾತಿ ಮತ್ತು ಅಂತಸ್ತು ಪಳೆಯಿನ ಕೇವಲ ನಿರ್ಮಲ ಭಕ್ತಿ ಭಾವಕ ತ ಪ್ರಸन्न ಜತ್ತ. जगत्याचे अधिपती भक्ताजीन जावनशिलो श्रीहरी खूप जे मिळाले दासिक उद्धार करता. देवने भक्तले अविनाभाव संबंध संचे सुंदर भंग तुमगे लद्राक नृत्य रूपारी प्रस्तुत करतात. केला
ವಾರಕರಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಂದು ಪ್ರಚಲಿತಷ್ಟೇ ಏಕ ಸಂಪ್ರದಾಯ. ಆಷಾಢ ಏಕಾದಶಿ, ಕಾರ್ತಿಕ ಏಕಾದಶಿ, ಮಾಘ ಏಕಾದಶಿ ದಿವಸ ताळ चिपली धोरण पंढरापुराक अभंग सांगताचे, विठ्ठलाला दर्शन घेताचे, देवाला नामस्मरण करचे अधिकार पुरा जनांकस. हे भगवंत निर्मित सृष्टींतो प्रत्येक जीवी श्रेष्ठ, भेदभाव मानव निर्मित. नामस्मरणेक लोकाचे समस्त जनांक ಒಟ್ಟು करची शक्ती अस. आमचे विठ्ठलाचे वारकरी एक अत्यंत सुंदरनी नामसाधनेचे महत्व सांगचे अभंग. तुळशी माळ घालनो, विठ्ठल विठ्ठल म्हणू जयकार घालनो पंढरापुरा वारकरी वत्ताना मन आनंद तुंदिल जत्ता. साधू संतांक सत्संग अत्यंत महत्वपूर्ण. सत्संग केल्यारे मन निसंग जत्ता. अंतरंग बहिरंग पूर्ती पांडुरंग. ह्या स्थितीरी आत्म आणि परमात्म एक जत्ता. हावंची नामदेव, हावंची ज्ञानदेव, हावंची तुकाराम, हाव पुंडलिकू म्हळेल मनोभावन येता. हे एक ब्रह्मानंदाचे स्थिती म्हणत. सत्संग वारकरी नामस्मरणेचे महत्व सांगचे या सुंदर अभंग आता तुमगेल मुद्राक प्रस्तुत करताचे. ठाई ठाई विठ्ठल
जन्म जन्माचे सुकृत फलानं मानव जन्म प्राप्त जाता, साधू संगत प्राप्त जाता, हरिनाम स्मरणे भाग्य मिळता म्हणून वैष्णव भक्त सांगताच. भगवत भक्त मंडळी ताळ चिपली मृदंगदोरनु लयबद्ध जावनु भजन सांगताची ನಂಚುನು ದಿಂಡಿ ಯಾತ್ರೆ करताना कलिकालाक वाट चुकतकೈ यमदूतांक तंगेल काम विसरतकೈ नामस्मरणेचे अभेद्य कवच भक्तांक रक्ताकवच जावनु रक्षण करता. ताळू चिपली सांगतकೈ देवालय मंदिरागी पावल्यांची आणि वेळ कसाल्याक अभ्यंग सांगतची तल्लीन जावनु नंचिया भक्ती परवश जाव्या. हे सगळे वठार परिसर भक्तिरंगाने आनंदमय कोर्या म्हणून देवाल दरबारांतू धनिको दुर्बळो मळलो भेदुना सकडाले एक रूप सर्व समान अंतस्तो अधिकारो गौण भक्ती मात्र वर्ता. देवान दिल्लाली या शरीर चांग कामाक मात्र झरोका आमगेल शरीराक कितली कष्ट जाला रे ताजे निमित्त संतोष मिळता. नाम संकीर्तनेन हे जन्म पावन कोर्या म्हणलेला संदेश सांगचे एक अर्थगर्भित अभंग तुमगेल मुखारी प्रस्तुत करताचे. ತಾಳ
ವೇದವ್ಯಾಸ ಬದರಿವಾಸ ವರದೇಶನೇ ಮಧ್ವರುತ್ಕಮಲವಾಸ ವಿಮಲೇಶನೇ ವಿಮಲೇಶನೇ ವೇದವ್ಯಾಸ ಬದರಿವಾಸ ವರದೇಶನೇ ಮಧ್ವರುತ್ಕಮಲವಾಸ ವಿಮಲೇಶನೇ ವಿಮಲೇಶನೇ अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास वेदव्यास ತ್ರೇತಾಯುಗ ಅಂತೂ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರಲ ಅವತಾರ ಕಾಲ ಅಂತೂ ವೈದಿಕ ವಿದ್ವಾಂಸ ಯೋಗಿ ಸಂತ ಜನ देवाल सांगत्य सदा सर्वदा जावकमणु अपेक्ष पावताची तेदना देव तंका द्वापर युग अंतू कृष्णावतार काल अंतू योगी अंक गोपस्त्री जावनु जन्म घेताना तंगेल अपेक्षे पूर्ण करता म्हणून आश्वासन दिता त्या प्रकार योगी मुनिजन वृंदावन अंतू गोपस्त्री जावनु जन्म घेताची श्रीकृष्ण परमात्माल्या सानिध्याचे धन्यता पावताची अत्त आम्ही प्रस्तुत करच्या अभंगांतू एकनाथ महाराजन कृष्णनी गोपस्त्रियाल मध्येचे प्रसंग वर्णन केला देवादिदेव कृष्ण गोपस्त्रियाल घरकड वचनु लंबईला दार तुंटानु मडकी बेत्ता धय दूध पित्ता आणि तंगेल गोल्ल बालकांक इदित्ता
ಗೋಪಸ್ತ್ರೀಯ ಬಹಿರಂಗ ಜಾವನು ಕೋಪು ಅಸಮಾಧಾನ ಕೃಷ್ಣವೇರ್ದ कैलारे अंतरंगांतू प्रीतीन प्रेम भावान तक्क आराधन करताची अशी कृष्णालानी गवळणी याले मध्यचे कौतुकमय प्रसंग सांगचे हे गवळणी गीत आता तुमगेलेत्राक नृत्य रूपारी प्रस्तुत करताची. भक्तीची महिमा अपारू देवो भक्तांगले धीनु निर्मल भक्तिक देवो दासाल दासु जत्त रुक्मिणीन भक्तीन अर्पण केलेल्या एक तुळशी दळ इंदिरारमणक अर्पित जत्त द्रौपदीक अक्षय वस्त्र दित्ता भक्त प्रल्हाद भक्त ध्रुवाक अक्षय पदवी दित्ता बलिचक्रवर्तीले घराचे द्वारपालक जत्ता अर्जुनाक सारथी जत्ता
सुदामक अष्टैश्वरी दिता, विदुराक उद्धार करता, उद्धवक रक्षण करता, भक्तीची महिमा संगणू सरना. बाल्य एच्चन्नतिले आनम्मले आश्रय अंतू खेळणू सरळ जाऊन गेल्ले. यौवन मद अंतू नष्ट जाऊन गेले. मंतार्पण ಇಲ್ಲ, जरे ರೋಗೋ दारिद्र्य नाना नमनेचे व्याधीन देह जर्जरित जल्ला देवा. जलरई एक दिवस तुगेल चिंतन करनी. अपराधी आम मक्का मुक्ती जाई म्हणू संतो देवाला निमगिता. हे सुंदर भंगांतू भक्तू अनुतापन पश्चातापन देवालगी मुक्तीचे वाट दोक्कोचक निमगून घेता. तक्काची बांधवानो नित्य नामस्मರಣೆ भजन विसर नक्काची हेची मुक्तीची वाट म्हणू संत जन संदेश दिताची. भक्ती वाचूनी मुक्तीची मज झडली रे व्याधी. भक्ती वाचूनी मुक्तीची मज झडली रे व्याधी. भक्ती वाचूनी मुक्तीची मज झडली रे व्याधी. विठ्ठला दीच करा अपराधी. विठ्ठला
सत्य भजन सत्संग कीर्तन ह्या पुरा भक्तीचे भावन वडवचाक पूरक वातावरण सृष्टी करता. आत आम्ही सांगच्या भंगांतू भजन आणि भजन एक संप्रीती जावची देवू ह्या विषयू सविस्तार जावन सांगला. ताळ मृदंग दोर्नु प्रेम भावनानं भजन सांगताना तनु मन विठ्ठलाल चरणारी लीन जत्ता. पीतांबरधारी तुळसी मालाधारी कस्तुरी तिलक घाललेल्या विठ्ठलाक कमला पुल्ला माळ अर्पण करचे वैष्णव भक्तांक देव सुख प्रीती अभय देऊन राखता. वैकुंठ सोणू भुंचेर इले पांडुरंगाले पंढरापुरांतू संत जनाल मेळू येया पुरा जनानो ಒಟ್ಟು ಮೇಳ್ನು ವಿಠ್ಠಲ ವಿಠ್ಠಲ ಜೈ ಜೈ ವಿಠ್ಠಲ म्हण सांगूया. आता आमगेल चेरडूव तुमगेल्या द्राक नृत्य रूपारी प्रस्तुत करताच. जय
आनी प्रस्तुत करचे अभंग अंतू ज्ञानदेवान विठ्ठलाले रूपवर्णन केला. अत्यंत सुंदर मनोहर विठ्ठलाक नाना ರೀತಿ आपयताची गोविंदा गोपाला सर्वोत्तमा जावन आशिल्ले विठ्ठलाला स्तुती करता. नीलमेघवर्णाचे श्रीहरीक सावळा म्हण आपयताची गाई एकचोराचे गोपालक जावन आशिल्ले श्रीहरी पळयता पळयताची मन तागेले ध्यान करता. अशी सर्वोत्तम जावन आशिल्ले श्रीहरीरे गुणगान करचे अत्यंत सुखदायक म्हणून ज्ञानदेव हे अभंगांतू सांगता. विठ्ठल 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 आमगेले काशी मठाधीश श्रीमद संयमींद्र तीर्थ महाराजांनी तंगेले प्रवचनारी भजनेंतो दासपद संगोका ताजे अर्थ सरळ सुलभ भक्ती तत्वाचे सार सुलभरी मनन जत्ता म्हणून सांगिलस. त्या प्रकार आज आमगेले विठ्ठल संकीर्तनेंतो श्री प्रसन्न वेंकटास विरचित एक दासपद संगताची ಮೂಲತಃ ಬಾಗಲಕೋಟೆचे श्री प्रसन्न वेंकटदासा हांनी साक्षात तिरुपती वेंकटरमणाले निमित्त अनुग्रहित जाल्ल्यांची शंखचक्र गदाधारी श्रीनिवासू स्वप्नांतू वेंकटदासाक दर्शन देऊन प्रसन्न वेंकटा म्हणून अनुग्रह करता. आता आमगेल चेरडव तुमगेलेद्राक एक सुंदर कीर्तने नृत्य रूपारी प्रस्तुत करताची.
पंढरपूर नगरी वैष्णवी जनांगेले वैकुंठू स्वर्गू जन एक मेळेरी नैंची तिरेरी वाळवंटी श्रीहरीले भजनेचो खेळू मेळू कोरनु भावातीत जावनो नंताची सगळे नगरांतू गलगलू गम्मत गौजी सकड ತಂಗೆಲ್ ಪಯ್ಯಾಮಳಾಂಚೆ ಮೆಟ್ಟು ಕೊರ್ನು ಶರಣಾಗತ ಮನೋಭಾವರಿ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲನಾಮಸ್ಮರಣೆ ಕರ್ತಚಿ ಆನಂದ ಲಹರಿಂತು ನಂತಾಶಿಲಿಂಚಿ ವರ್ಣ ಅಭಿಮಾನು ಜಾತಿ ಮತ ಸ್ತ್ರೀ ಪುರುಷ ಮಳ್ಳಲ ಭೇದಿ ವಿಸರ್ನು ಲಟಾಂಗಣ ನಮಸ್ಕಾರ घालताची निर्मल मनान उत्कट आनंदान विठ्ठलाक जय जयकार घोष घालताची भवसागर दकुनो पार जावचाक विठ्ठल पुष्पवृष्टी जाता ताळ मृदंग घोष सगळे पंढरापुरांत गरजता वैष्णवाला कुलांतू जन्म घेतल्यारी जन्म सार्थक जाता कित्या म्हळ्यारी नित्यची हरिभजन कीर्तन करचे भाग्य तांकां मेळटा अशी पवित्र पंढरापुराचे भजनानंद पळयल्यारी जन्म मरणाचे दुःख दूर जाता शरीरान दुर्बल असल्यारे निर्मल मनाचे भाग्यान असले अनुपम दृश्य पळोवच्याक मेळटा म्हणून संत तुकाराम सांगता.
संत तुकारामो ज्ञान वैराग्याचो मूर्ती. पांडुरंगालो अनन्य भक्तु. थोडे गर्विष्ठ ब्राह्मण वर्गानं ताणे बरेलेल्या अभंगाचो काटू काणू नैंत होळून घालताचे. दुःखित तुकारामो तयार दिवस अनुष्ठान कोरनु पांडुरंगाले कृपा कटाक्षक पात्र जत्ता आणि साक्षात विठ्ठलो तगले अभंगाचो काटू नैंत दखून काण दिवनु अभय दिता. संत तुकाराम सांगता तगले आनो अम्म जावन आशिल्ले विठो रुकुमाईले मूर्ती पळयताना तगल मन ब्रह्मानंद पावता. जननी बिड पट्टण जावो उक्ते जाग्यार जावो कसलेय फरक कळना. सुख दुःख एकची मनांतो निर्विकार भावना. एक भाव एक तत्व केवल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मन आत्मतृप्तीन ನಂತ ಅತಿ ಭಂಗ तुमಗೆಲ್ಲ ಎದ್ರಾಕ ಪ್ರಸ್ತುತ करताची. कैलास निवासी जावन आशिल्ले ईश्वरू निरंतर जपानिरत महायोगी. एक दिसो पार्वती ईश्वर लागी देवा तू स्वयं भगवान जावन असताना कोणाल नामस्मरण निरंतर करतस, म्हाका त्या नामस्मरणाचे जप करचे सांगून दितवे
म्हणू निमगन घेता तेदना ईश्वरू रामनामाचे महत्व पार्वतीक सांगता विष्णुले अवतार रूप जलले श्रीरामाले ध्यान तेंची होड धन म्हण सांगता शंकरान करचे त्या तारक मंत्रोपदेश पार्वतीक करता दृढ मनान हे मंत्र जप कोरका गंगोदक पशी पवित्र जलले हे नाम हे नाम जपाचे मुखारे अमृत चप्पी जत्ता हे नाम जप महिमेन भवबंधनदकून मुक्ती मिळता असले पवित्र नाम रुक्मिणीपती विठ्ठलान तगल भक्तांक अनुग्रह केला म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगता हे सुंदर अभंग तुमगेल मुखार्यंत प्रस्तुत करताचे हरि ओम. विठ्ठल घान नृत्य वैभवाचे हे कार्यक्रम सगळ्याची प्रेक्षक वर्गांक शब्द करून पूर्ण तंतू मेळत तशें केलेले श्री
वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम
पदुमाक्षने परात्परा परम पावन परमात्मने परात्परा परम पावन